मोदी सरकार के 9 साल के कार्यों की जानकारी देने आज नवी मुंबई के नेरुल में युवा संवाद कार्यक्रम का आयोजन किया गया। युवा मोर्चा जिला अध्यक्ष दत्ता घंगाले के नेतृत्व में आयोजित इस कार्यक्रम में स्थानीय विधायक मंदाताई महात्रे, बीजेपी जिलाध्यक्ष रामचंद्र घृत, युवा मोर्चा के प्रदेश महामंत्री निखिल चव्हाण, उपाध्यक्ष परेश गुजरे, उत्तर भारतीय मोर्चा के जिलाध्यक्ष राजेश राय, महामंत्री विजय घाटे और निलेश महात्रे समेत तमाम पदाधिकारी एवं युवा कार्यकर्ता बड़ी संख्या में मौजूद रहे। बीजेपी नेताओं ने यहां मोदी सरकार का गुणगान करते हुए 9 साल के विकास कार्यों, योजनाओं और उपलब्धियों को प्रदर्शित किया। बीजेपी विधायक मंदाताई महात्रे एवं प्रदेश महामंत्री निखिल चव्हाण ने यहां दावा किया कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने अपने नारे को चरितार्थ किया और सबको साथ लेकर सभी वर्गों के विकास और उन्हें आगे बढ़ाने का काम किया है। स्किल इंडिया हो या स्टार्ट अप इंडिया अथवा अग्निवीर योजना युवाओं के उत्थान को प्राथमिकता दी। युवाओं में यह जानकारी पहुंचाना ही युवा संवाद कार्यक्रम का मकसद है। आइए सुनाते हैं उन्होंने और क्या कुछ कहा। आदरणीय नरेंद्र भाई मोदी जी गेले 9 वर्ष काम करत आहेत, मग ते युवा असेल, महिला असेल, शेतकरी असेल, कामगार असेल, या सगळ्यांसाठी या देशामध्ये, या राज्यामध्ये आज आम्ही इथे युवा संवाद, आमचे जे युवाचे मोर्चाचे अध्यक्ष आहेत दत्ता घंगाळे जी, त्यांचे सगळे आलेले सहकारी, याच्या माध्यमातून आम्ही युवकांना, तरुणांना रोजगारवरती मार्गदर्शन केलं की मुलांच्या हाताला काम असेल, तुमचं पोट भरलेलं असेल तर निश्चित स्वरूपामध्ये तुम्ही 5 किलोची थैली उचलू शकाल, पण तुमचं पोटच भरलेलं नसेल तर किती जरी आम्ही मार्गदर्शन केलं तरी तुमचं मन हे विचलित राहू शकतो। आणि म्हणून कौशल्य विकास योजना असेल, काही इतर कामकाज असतील, त्या तरुणांनी पुढे आलं पाहिजे। आमच्यासारखे विधायक इथे आहेत, काही मदत लागली तर आम्ही त्यांच्यासाठी काम करायला तयार आहोत, कारण रोजगार मिळाला तुम्हाला, तुमचं पोट भरलेलं असेल तर निश्चित तुम्ही पक्षाचा प्रचार केल्याशिवाय राहणार नाही, हेच मोदीजींचं सांगणं आहे। आपल्या कार्यक्रमाचं महत्त्व एवढंच आहे की युवकांपर्यंत मोदीजींचे 9 वर्षातले ज्या योजना आहेत त्या पोचल्या पाहिजेत आणि त्या आपण पूर्ण अभ्यास पूर्ण पोचल्या पाहिजेत। बरेचदा आपल्याला प्रश्न विचारला जातो तेव्हा आपण चुकतो, आपल्याला सांगता येत नाही। मोदीजींनी एवढं काम केलं आहे की पुढचे अजून 10 वर्ष आपण सांगू शकतो या या गोष्टी केल्या आहेत, पण त्या आपल्याला जर माहिती नसतील तर आपण त्या लोकांपर्यंत पोचू शकत नाही। येणाऱ्या काळामध्ये युवकांच्या माध्यमातून या गोष्टी घरोघरी पोचाव्या म्हणून हा कार्यक्रम आपण ठेवण्यात आलेला आणि 9 वर्षाच्या कालावधीमध्ये जे जे मोदीजींनी ठळक कामं केली त्याचा आपण आज लोकांपर्यंत विषय पोहोचला आणि तो नक्कीच युवक खाली पोहोचतील अशी आशा व्यक्त करतो। वहीं युवा संवाद कार्यक्रम के आयोजक युवा मोर्चा के नवी मुंबई जिलाध्यक्ष दत्ता घंगाले ने कहा कि आज के अधिकांश नौजवान यह नहीं जानते कि कांग्रेस की पूर्ववर्ती सरकारों ने भ्रष्टाचार के जरिए कैसे देश का नुकसान किया। यह बताना जरूरी है कि मोदी सरकार किस तरह सेवा, सुशासन और गरीब कल्याण की नीतियों के जरिए विकास और राष्ट्र का निर्माण कर रही है। दत्ता घंगाले ने कहा कि युवा मोर्चा यही जानकारी साझा करने युवा संवाद कार्यक्रम चला रहा है। उन्होंने विश्वास जताया कि नवी मुंबई के युवा इसे गंभीरता से समझेंगे। नरेंद्र जी मोदी साहब यानी सेवा, सुशासन, गरीब कल्याण याच्या माध्यमातून जे काम केलेलं आहे ते युवकांपर्यंत पोहोचवावं। त्याचप्रमाणे 2014 मध्ये ज्यावेळेला सरकार, ज्या पार्श्वभूमीवर हे सरकार आलं, तर मागच्या काळातील सरकारने केलेला भ्रष्टाचार, माजलेला अनागोंदी कारभार या बाबतीत आत्ताचा जो युवा आहे तो त्या सरकारच्या कामाबाबत अनभिज्ञ आहे। त्याला काँग्रेसने काय केलं हे माहीत नाही, कशाच्या आधारे हे मोदी सरकार सोबळावरती या देशामध्ये लोकांनी निवडून दिलं, तर काँग्रेसची काळी राजवट त्याला कारणीभूत होती हे आत्ताच्या युवकाला माहीत नाही। ते माहिती करून देण्याचा आमचा हा संकल्प आहे, त्यासोबतच युवकांना सक्षम बनवण्याचा, त्यांना रोजगार देण्याचा, त्याबद्दल त्यांची मते जाणून घेण्याचा कार्यक्रम हा युवा संवादाच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न झालेला आहे। आणि निश्चितपणे देशाला मोदी साहेब यांच्या नेतृत्वाची गरज काय आहे आणि ते नेतृत्व कुणामुळे उभं राहू शकतं, तर या देशातील युवकांमुळे उभं राहू शकतं याची खात्री या ठिकाणी देण्यासाठी युवक या ठिकाणी जमा झाले होते। हा कार्यक्रम ज्या कारणांसाठी घेतला होता, ज्या उद्देशासाठी घेतला होता, तो उद्देश या ठिकाणी साध्य झाला आहे। ब्युरो रिपोर्ट, TV1 इंडिया। लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए TV1 इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए
और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।